श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. सिंधुदुर्ग नगरी येथे पोलीस अधीक्षक भवनातील महिला अत्याचार निवारण कक्षात कार्यरत असणाऱ्या नलिनी शंकर शिंदे या सहाय्यक निरीक्षकाला पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 2 लाखाची लाच घेताना रंगेहात पकडलंय. त्यामुळे सिंधुदुर्ग पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी सायंकाळी लाचलुचपत विभागानं ही धाड घातल्यामुळे व ती महिला पोलीस अधिकारी रंगेहात पकडली गेल्यामुळे जिल्हा पोलीस दल हादरून गेलंय. पुणे निगडी येथील एका 62 वर्षीय महिला डॉक्टरचा गर्भलिंग निदान हॉस्पिटलला सील लावणं व कारवाई करण्याच्या कामात सहकार्य करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस दलात महिला अत्याचार निवारण कक्षात कार्यरत असणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नलिनी शिंदे यांनी सदर महिला डॉक्टरकडे 5 लाख रुपयांची लाच मागितली होती. त्यावर 2 लाख रुपयांची तडजोड होऊन ही रक्कम गुरुवारी सायंकाळी स्वीकारताना तिला पुणे येथील लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक राजेश बनसोडे, अपर पोलीस उपअधीक्षक सूरज गुरव यांनी ही कारवाई केली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.